प्रसिद्ध करावं. उपस्थित शिक्षक समन्वय समितीच्या पदाधिकारी बांधवांनो आणि आमच्या रणरागिणी शिक्षिकांनो, बांधवांनो, भगिनींनो, रणरागिणी शिक्षिकांनो, मला कल्पना नाही तुम्ही तिकडनं काय बोलताय मला कळत नाहीये. मी फक्त 2 मिनिटं बोलणार आहे. मी एक विद्यार्थी आणि माझ्यासाठी शिक्षक म्हणजे माझे गुरु. उद्या आमची गुरुपौर्णिमा आहे आणि आम्ही गुरु ब्रह्मा, गुरु विष्णू, गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः म्हणतो. त्या गुरुला आज रस्त्यात बसावं लागतंय हे महाराष्ट्रासाठी काळीमा बांधणारी गोष्ट आहे. हो, विधान परिषदेमध्ये तुमच्या मतावर निवडून काही आमदार जातात तेव्हा काय घडतं याचा अंतर्मनाला विचारा. शुभागीसारखी लढवई ही पडते आणि दुसऱ्या निवडून येतात तेव्हा आपल्या हाताला कलंक लागला नाही एवढ्या दक्षता घ्या. यापुढे तुमचा खरा आवाज तिथे उपटू शकतो अशा प्रकारचे प्रतिनिधी गेले पाहिजे. शिक्षकांवर सुद्धा विश्वासार्हता कमी झाली तर चांगलं होणार नाही. चांगली माणसं निवडून द्या, मी पक्षही नाही बोलत, पण त्यांना न देता तुम्ही ज्या पद्धतीनं जो काही तिकडे झाला प्रकार तो सगळा मला माहिती इथे बोलला नाही. आपण निवडणुकीला द्यायला पाहिजे आणि म्हणून तुमच्या मागण्या मान्य होण्यासाठी आता जरा शिस्त बाळगा. शिक्षक आता तुम्ही इथं उद्धवजी ठाकरे येऊन गेले, इथं शरद पवार साहेब येऊन गेले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार येऊन गेले, इथं भाई जगताप येऊन गेले. तुम्ही लिहून ठेवा, एवढ्या मजबूतीनं